हा इकडे बघा, इकडे बघा, आमचे पाहुणे आलेले आहेत बापू. आम्ही खेकडा करीची पार्टी आहे. हे नीतू आहे, भाशी, दिगू आहे. दिगू दिगू तिखट आहे ते. परवीन तर चालू करतो मी भाजी. नाही, आता मी बनवत आहे खेकडा करी. हे सर्व मसाले बनवलेले आहेत. हा, खेकडे चावतात ना. आता नाही, आता त्यांची नांगी तोडलेली आहे आपण, है की नाही. तर इथं आपण काय गरम करत आहे? तेल गरम करत आहे. आणि नीतू आता तेल आणि शिगडी लावलेली आहे आपण. मस्त चुल्लीवर खेकडा करी बनवणार आहे आपण. ओके, तेल तापवायला ठेवलेलं आहे आपण आता इथं. इथं सर्व मसाले काढून ठेवलेले आहेत. कोथिंबीर, कांदा, मीठ, गरम मसाला, हळद, तिखट. नीतू धुवा लागते पर्यंत थोडस, काहीतरी लागलेलं आहे त्याला. आधी तेल तापल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडासा कांदा सोडूया. थोडा कांदा सोडलेला आहे. ओके, एकदम कमी आचेवर चालू आहे सर्व काही. होईन आपल्याला काळ्या लागतील थोड्याफार. हो दिगू, तिथून काळ्या घेऊन ये. हो हो, तिथं मामा देते तुला काढून. मस्त मंद आचेवर. बस बस बस, पलीकडून आहे वाटतं ते. तिकडून आहे, तिकडून काही नाही होत. ठीक आहे, खूप सुंदर शेगडी आहे. बस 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 झालं पाहिजे. बंदही केलं तरी चालते आता. बस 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 कर बस. खूप पॉवरफुल शेगडी आहे. थोडा हो, थोडा कांदा 40-50% शिजल्यानंतर. नीतू, दिगू इकडे पकड आहे मोबाईल. पकड इथं, असं पकड इथं. बरं राहू दे. इथं शिजल्यानंतर थोडा आपण याच्यामध्ये सोडायची आहे नंतर ही लसूणची पेस्ट. लसूण पेस्ट आपण सोडलेली आहे याच्यामध्ये. बढिया एकदम. थोडं फिरून घेऊया आपण. हो, त्यामध्ये जर थोडं आपण मीठ घातलं तर त्याला ते बूड लागणार नाही. अंदाजी यामध्ये आपल्याकडे 3 किलोच्या जवळपास खेकडे आहेत.
हो ना. भिजलं वाटतं डबल. फॅन चालू आहे का तुझं? फॅन चालू असला की पॉवर वाढते. अच्छा. चार्जेबल आहे का? दोन तीन फटक्यात झाले. छान वाढला की ते लवकर लागतं. सुंदर याला भाजून घ्यायचं आपण. अद्रक, जिरे, लसण आणि कोथिंबीर याची थोडी पेस्ट होती. पावर जास्त झाली का परिणाम? पहिला फटका तेल पाहिजे. नाही, तेल खूप जास्त झालं हेच. तरी आहे ना, तरी येते ना. नंतर यामध्ये आपण सोडूया आलखन मसाला, ओला मसाला. हो टाक. मस्त ओला मसाला सोडलेला आहे. हा कोणता आहे मसाला? हा काळा मसाला. कांदा लसूण मसाला. तरी बावीस चालू 135 दोन इकडे पाहिजे. येते म्हणा पोर येते. हो हो. भडका कमी केला चलते पण पेटलं ते पुरं. चांगलंच पेटलंय. नाही बस झालं. नाही रे, तेल पहिलेच जास्त आहे. अर्धा पाव तेल जास्त झालं. हो एक नंबर. बारका त्याने घेतली वाटतं. मागच्या वर्षी नाही भुरका बंद झाला. भुरका थोडा लागेल, अर्धी कोटी. तेल घेऊन जाऊ का मग? हो हो पाण्यात ओलं करून टाकलं जाते ना, काही प्रॉब्लेम झाला. मस्त होऊन जाते. होऊन जाते बस. तसंही त्याला नंतर टाकलं ना आपण. बरंच झालं ते जरा. बरंच झालं म्हटलं, ते आग लागली होती मस्त.
नहीं रे ले परेशानी होईल ना मग. खाने का भी है ना. तो राहू दे मग आता. दवे का दिवे टाकतो ना. बस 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 राहू दे मग. दवे का दिवे राहू दे आता. थोडासा टाक. बस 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 झालं. नीट ठेव फक्त आता. काय म्हटलं. तर ही आता खेकडा करी आपली तयार झालेली आहे ऑलमोस्ट. यामध्ये थोडीशी ग्रेव्ही वाढवणार आहे आता मी. मसाले वगैरे सर्व ॲड करून झालेले आहेत. तर मस्त याला मी तेलावर भाजून घेत आहे. एकदा हे झाल्यानंतर मग मी याला मस्त पाणी टाकणार आहे याच्यामध्ये आणि अर्धा एक तास थोडं हलक्या आचेवर शिजू देणार आहे. अशी खेकडा करी आपली सुंदर तयार झालेली आहे. It's time to bring my apron out. I'm about to go in chef mode. Cooking all these diamonds up, fat knots like egg roll. Yo, bitch want me to take her out. A couple thousand for a wardrobe. All night flight in that pussy, then drop off at your front door. Yeah, yeah.